Hello everyone, welcome back another video. E-commerce business day 1. Day 1 तर नाही म्हणता येईल बिकॉज माझे 4-5 ऑर्डर गेले आहे. मी चालू केली आहे ई-कॉमर्स बिझनेसची जर्नी. आता बघू त्याच्यात काय काय होते आणि न्यू कलेक्शन पण येणार आहे. न्यू कलेक्शनचे रील बनवू की व्हिडिओ ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. की आता काय काय होते ह्या बिझनेसमध्ये. चालू तर केलं आहे, इतकं टेन्शन आहे मला, विचार पण खूप येत आहे. चला बघू. ओके बाय.